सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। MIDC मार्फत हे आपल्या इथे चिपी विमानतळाची स्थापना झाली आणि त्यानंतर आतापर्यंत आपल्याकडे अनियमित असे कधी फ्लाईट 4 महिने चालायचे, बंद व्हायचे, परत सुरू व्हायचे। पण मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर त्याच्यातल्या काही त्रुटींचा मी स्वतः अभ्यास केला की नेमकं इथे फ्लाईट का उतरत नाही, मोठ्याचे मोठे विमान कंपन्या आमच्या चिपीकडे का येत नाही, त्याचा काही अभ्यास मी केला, माहिती घेतली आणि मग त्यानंतर काही सुधारणा करायच्या मी सुरुवात केल्या। उदाहरणं नाईट लँडिंगची फॅसिलिटी आपल्याकडे नव्हती, ती फॅसिलिटी त्याची परवानगी आम्ही मिळवून दिली। जवळपास 2.5 कोटीचा निधी आम्ही तिकडच्या MECB म्हणजे इलेक्ट्रिकवर आम्ही खर्च केलं, जेणेकरून उद्या नाईट लँडिंगची फॅसिलिटी आमच्याकडे उपलब्ध झाल्यानंतर विजेच्या निमित्ताने आमच्या एअरपोर्टला काही अडचण राहता कामा नये आणि म्हणून आपल्या इकडे चांगल्यातल्या चांगले विमान, मोठ्यातले मोठे विमान कंपनी उतरवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील आता सगळ्या आपल्या एअरपोर्ट विमानतळाला उपलब्ध आहेत आणि म्हणूनच येणाऱ्या कालावधीमध्ये Fly91 आणि इंडिगो या दोन्ही विमान कंपन्यांनी आमच्या चिपी विमानतळामध्ये विमान आणण्यासाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे। त्याची प्रक्रिया सुरू आहे। चिपी ते नवी मुंबई असं पहिला तर तो प्रवास सुरू होणार। आता अंतिम टप्प्यात म्हणजे DGCAकडे जे काही प्रश्न उत्तरं पाहिजे होते ते सगळे DGCAकडे आम्ही माहिती पाठवलेली आहे। मला वाटतं कुठल्याही क्षणी ती परवानगी आपल्याला उपलब्ध होईल आणि चिपी ते नवी मुंबईचा आहे जो विमान सेवा आहे ती लवकरात लवकर सुरू होईल।